रेलवे पुलिस का मोबाइल चोरों से मिलीभगत का इंकशाफ हुआ है। पुलिस ने खुद ही एक नौजवान का मोबाइल समेत पैसे चोर को सौंप दिए, जिसको लेकर पुलिस शक के दायरे में आ गई है। किनवट से पुणे जा रहे मारुति रामलू के साथ ऐसा ही एक मामला पेश आया। नांदेड़ रेलवे स्टेशन पर ट्रेन का इंतजार कर रहे रामलू को एक अनजान लड़के ने अपने भाई को फोन करने के लिए मोबाइल मांगा। रामलू ने इसकी मजबूरी को देखते हुए अपना मोबाइल इसको दे दिया। मोबाइल मिलते ही इस लड़के की नीयत बदल गई और इसने मोबाइल वापस देने से इनकार कर दिया और इसके साथ बहस और तकरार की और सीधे रेलवे स्टेशन पर वाकई पुलिस स्टेशन पहुंचकर उल्टा नौजवान के खिलाफ शिकायत दर्ज की और मोबाइल के साथ साथ रामलू के पैसों पर भी अपना दावा कर दिया। ड्यूटी पर मामूर हेड कांस्टेबल डावरे ने बिना जांच किए रामलू का बटवा चोर को सौंप कर रवाना कर दिया और मोबाइल जब्त कर लिया। रामलू बिना पैसों और मोबाइल के पुणे नहीं जा पाया और रात भर रेलवे स्टेशन पर पड़ा रहा। सुबह इसने अपने घर वालों को फोन करके रात में पेश आए वाकये की तफसीलात बताई। जब मीडिया को इसकी इत्तला मिली तो पुलिस की परेशानी बढ़ गई और रेलवे पुलिस के PI जगदीश ने इसकी डिपार्टमेंटल जाँच शुरू करने का हुक्म दिया और रामलू को मोबाइल वापस लौटा दिया, साथ ही फरार चोर की तलाश शुरू कर दी। ये एक मामला है जिसके सामने आने के बाद रेलवे पुलिस और चोरों की मिलीभगत का इंकशाफ हुआ है, लेकिन ऐसे अब तक कितने ही मामले हो चुके हैं जिसमें चोरी किया गया सामान पुलिस नहीं ढूंढ पाई है। असल मुजरिम को पकड़ने के बजाय फरियादी को पकड़ा जा रहा है। ऐसे में रेलवे पुलिस से मुसाफिरीन का एतमाद खत्म हो रहा है। रामलू वल्लभवार, राणा रोडोली, तालुका किनवट, जिला नांदेड। तो मी पुण्याला चाललो होतो कामाला, तर रात्री दोन गाडीत बसलो, तिकीट काढली, मग ते पोरगा आलं, माझ्या भावाला फोन लावायचा आहे म्हणे फोन त्याला लगे असं तिकडून आलं, इथपर्यंत आलं की पोलीस स्टेशनपर्यंत, मग लगेच साहेबाला भेटलं की पाकिटन मोबाईल काढून घेतला म्हणे ते पोरग। मग साहेब पाकिट गिकीट खिशातलं काढलं, पैसे पूर्ण त्याला देऊन दिले। तुमच्या 100 रुपये दिले, तू हे घे पा, तुला टिकटील नसेल तर 100 रुपये घे म्हणे, जा म्हणे। तू सांगितलं लय सांगितलं पण का ऐकायचं नाही, मोबाईल ठेवून द्या बा म्हणलं, इथं उद्या पाहूत म्हणलं, काय मग काय करायचं कोणाचं ते। 1000 रुपये होते तर 900 घेतले, 100 रुपये वापस दिले तिकटीसाठी। मोबाईल आणि पैसे ते पोराला दिलं, मोबाईल इथं ठेवला वाटते, नाही ओळखीचं नाही। ते पावती आहे की काय घरी पाहायला लागेल, मी दुसऱ्यापासून सेकंड हँड घेतला होता। याच्यामध्ये आता मला माहिती पडलं की मारुती रामलू वल्लभवार, राणा रोडोळी, किनवट हा प्रवासी हा स्टेशनवर असताना त्याचा काही एक दोन मुलांनी मोबाईल फोन लावण्यासाठी घेतला आणि त्यानंतर ते दोघं आपसात भांडण करू लागले। तेवढ्यामध्ये आमचे गस्तीवर असणारे पोलीस हे त्या तिघांनाही पोलीस स्टेशनला आणले आणि त्यामध्ये ते जे दुसरे दोन मुलं होते आणि हा ज्याचा मोबाईल होता हे आपसापसामध्ये ते मोबाईलची जे मालकी आहे हे माझा आहे ते माझा आहे असे त्यांचं चालू होतं। तर मला एवढं आत्तापर्यंत माहिती पडलं आहे की तो जो मोबाईल आहे याबाबत आमच्या पोलिसांनी त्या मोबाईलची पावती आणण्यासाठी दोघांनाही सांगितलेलं आहे। तर इथपर्यंत माहिती पडलेलं आहे, आता पुढील चौकशी आज आत्ता एक अर्ध्या तासापूर्वी मला माहिती झाल्यामुळं याच्यात बारकाईने सखोल चौकशी करून काय घटना आहे, काय सत्य आहे, आमचे पोलीस दोषी असेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाईसाठी रिपोर्ट पाठवणार आणि घटनेची पूर्ण शहानिशा करून योग्य कारवाई करणार। त्याच्या संदर्भात सुद्धा पूर्ण शहानिशा करून चौकशी करणार।